बीडमधून येत आहे. बीडमधून एका भीषण अपघाताची ही बातमी. बीडमध्ये सकाळी झालेल्या एका भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. मृत्यू झालेल्या दोघांमध्ये एका नवरदेवाचा देखील समावेश असल्याची प्राथमिक माहिती मिळते. सोलापूर धुळे महामार्गावर पालीजवळ ट्रक आणि अल्टो कारमध्ये हा भीषण अपघात झालाय तर अल्टो कारमधील सगळेजण हे उस्मानाबादचे रहिवासी असल्याची माहिती मिळते. आता बातम्या यवतमाळमधून. यवतमाळमध्ये दिग्रस शहरात महसूल राज्यमंत्री आणि स्थानिक आमदार संजय राठोड यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. काल शहरात विविध विकास कामांचा शुभारंभाचा कार्यक्रम संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आला. पण या कार्यक्रमांना शहराचे अपक्ष नगराध्यक्ष जावेद पेहलवान यांना आमंत्रणच नव्हतं. तसंच कार्यक्रमाच्या बॅनरवर मुख्यमंत्र्यांचा फोटोही नव्हता आणि त्याचमुळे भाजप पदाधिकारी आणि जावेद पेहलवान यांच्या कार्यकर्त्यांनी महसूल राज्यमंत्र्यांना अशा प्रकारे काळे झेंडे दाखवले. यावेळी शिवसैनिक आणि आंदोलक आमने सामने आल्याचं बघायला मिळालं.